निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे कथा भगिनी निवेदितांच्या। लेखिका दीपाली कात्रे, अभिवाचन ऋतुजा पंढरपुरे, योगेश सप्रे। रेखा रेखा रेखा। भगिनी निवेदिताला बंगाली भाषा काही येत नव्हती। बंगाली भाषेचा नाद कानावर पडू लागला की तिला गंमत वाटे। इंग्लंडला इंग्रजी भाषा आणि कोलकात्यास बंगाली म्हणजे भारतीय भाषा। बंगाली भाषेवर तिचं प्रेम होतंच। शारदामा यांना निवेदिता प्रथम भेटली तेव्हा शारदामा म्हणाल्या होत्या, ए खुकी आमार शेंगो येशो। खुकी म्हणजे लहान मुलगी, शारदामा यांची खुकी। तो ऐकलेला पहिला शब्द त्यांनी जपून ठेवला। वयानं लहान असलेल्या मुलींकडून त्या बंगाली शिकायच्या। शुभ सकाळला शुभो सकाळ, तुम्ही कसे आहात, अपनी केमन आचेन, ठीक आहे, ठीक आछे, खूप छान, खूप भालो, काय घडलं, की होलो, माफ करा, माफ करबेन, मला माहिती नाही, आम्ही जानी ना, मी बंगाली भाषा शिकते, आम्ही बांगला भाषा शिकशी, शुभरात्री, शुभोरात्री, काय केलं पाहिजे, की करते हो बे। अशा प्रकारे ती हळूहळू शब्द शिकत होती। एके दिवशी काय झालं, एक छोटी विद्यार्थिनी पाटीवर रेघा मारत होती। रेघा मारताना ती म्हणाली, आता मी अजून 2 लाईन काढते। निवेदिता तिथेच बसली होती। ती चटकन म्हणाली, काय म्हणतेस ग, मी आता 2 लाईन काढते। निवेदिता उठून तिच्या पाशी गेल्या। अगं लाईन शब्द इंग्रजीत नाही का? हो इंग्रजी आहे। मग बंगालीत त्या शब्दाला काय म्हणतात? नाही आठवत मला समानार्थी शब्द। बर, इतर मुलींना आठवतोय का या इंग्रजी शब्दाला समानार्थी शब्द? मुलींनी मान हलवून नकार दिला। आता मात्र निवेदिताचा चेहरा लाल झाला, दुःख झालं। नाराजीनं म्हणाली, तुम्ही आपली भाषा विसरत चाललायत, आपली मातृभाषा विसरू नका। पण तेवढ्यात एका मुलीला शब्द आठवला। ती टुणकन उडी मारत हात उंचावत म्हणाली, लाईनसाठी समानार्थी शब्द रेखा। मग निवेदिताला खूप आनंद झाला। हरवलेली वस्तू सापडली की आपण कशी पकडून ठेवतो तसंच झालं। तो शब्द त्या सारख्या सारख्या म्हणू लागल्या, रेखा रेखा रेखा। मोरंबा घ्या, जाम घ्या। निवेदितानं बोसपाडा येथे शाळा सुरू केली। या शाळेला आशीर्वाद कोणी दिला? मा शारदामाता यांनी। रामकृष्ण परमहंस यांच्या पत्नी शारदामा। शाळा सुरू झाली तेव्हा फक्त 4 मुली होत्या, पण नंतर हळूहळू त्यात वाढ झाली। शाळेत सुमारे 60 ते 70 विद्यार्थिनी येत होत्या। लहान मुलींवर ती अपार प्रेम करी, सहानुभूती दाखवी आणि मुलींची मनं जिंकून घेई। त्या मुलींना निवेदिता भूगोल, इतिहास, विणकाम, चित्रकला अगदी सहजपणे शिकवी। जेव्हा एखादी शिक्षिका गैरहजर असेल तेव्हा मोठ्या मुली लहान मुलींना शिकवत। निवेदिता नकळत बाहेर थांबून पाठ निरीक्षण करी। एखादी मुलगी पोक काढून बसल्यास तिला ताठ बसण्यास शिकवी। काही वेळा तर सर्व मुलींना समोर मैदानात घेऊन जाई आणि व्यायाम प्रकार शिकवी। शेजारच्या मोकळ्या जागेत फुलबाग केली होती, मुली तेथेच खेळत। निवेदिताच्या वर्गात शिस्त होती। एकदा काय झालं, एक लहान मुलगी प्रश्नोत्तरांच्या वेळी गोंधळ करत होती। निवेदितानं सूचना दिली, पण उपयोग होईना।
शारीरिक मार देण्यापेक्षा तिच्याकडे मुद्दाम पूर्ण दुर्लक्ष केल्याचं ती दाखवू लागली. मुलीला ते फार लागलं व ती रडू लागली. पण तिनं सवय बदलली तरच मी बोलेल, असं निवेदिता म्हणाली. शाळा चालवताना पैसे पुरत नव्हते. आणायचे कोठून? मोठा प्रश्न होता. ही गोष्ट स्वामींच्या, गुरूंच्या कानावर गेली. सहज बोलता बोलता स्वामीजी निवेदिताला म्हणाले, बंगाली स्त्रिया बंगाली चटणी, मोरांबा, कैरीचा जाम उत्तम करतात. घरगुती व्यवसाय करा आणि पैसे जमवा. हो गुरुदेव, ही कल्पना आवडली मला. कच्च्या कैऱ्यांचा जाम मस्तच लागतो. मी खाल्ला आहे. स्त्रियांना नवीन उद्योग मिळाला. सगळ्या गोष्टी स्त्रियांनीच करायच्या आणि विक्री देखील. त्याचंच प्रदर्शन या मुलींसाठी आणि त्यांच्या मातांसाठी भरवलं. प्रदर्शन? शारदा माच्या घरात प्रदर्शन भरलंय? मुलींना आश्चर्य वाटलं. संतोषिनी ज्ञानदाबाला म्हणाली, ए चला जाऊया. आपणच केलेले हस्तव्यवसाय आहेत त्या प्रदर्शनात. अगं, शिवणकला शिकलो ना आपण, ते पण आहे. आळीतील स्त्रिया, मुली ते प्रदर्शन पाहत होत्या. निवेदिता हसून सर्वांचं स्वागत करी आणि उत्साहानं सांगे, मुलींच्या कलागुणांचं कौतुक करा. बघा, या खरेदी करा. मोरंबे, चटण्या घ्या. अगं संतोषिनी जाहिरात कर. मग संतोषिनी जाहिरात करू लागली, या या इकडे या. आम्ही शाळेत काय काय शिकलो त्याचं प्रदर्शन आहे हे. बघा बघा बघा, चटण्या विकत घ्या. निवेदिता आता कौतुकानं आपल्या विद्यार्थिनींकडे पाहत होती. आता या मुलींना सोडून जायचं म्हणून तिला वाईट वाटत होतं. स्वामीजींनी सांगितलं होतं, युरोप, अमेरिका येथे जा, व्याख्यान दे, छोट्या छोट्या देणग्या गोळा कर. अखेर 20 जून 1899ला नव्या मातृभूमीची थोड्या काळासाठी त्यांनी रजा घेतली. डॉक्टर जगदीशचंद्र बसू. जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बसू आणि त्यांच्या पत्नी अबला बसू या दोघांशी निवेदिताची मैत्री होती. ती त्यांच्या घरातलीच एक झाली होती. ती म्हणे, बसूजी, तुम्ही शास्त्रीय मानव आहात. डॉक्टर जगदीशचंद्र बसू वनस्पती संशोधक होते. पण संशोधन करताना एकच अडचण होती, ती म्हणजे ते ब्रिटिश नव्हते. इंग्रजांनी त्यांच्या कार्यात अनेक अडचणी आणल्या होत्या. निवेदिताला मात्र त्यांच्या संशोधनात रस होता. एके दिवशी तिने आश्चर्यानं विचारलं, जगदीशजी, झाडांना संवेदना असतात? हो तर, धातूलाही असतात. वनस्पती आणि धातू विविध उत्तेजनांना प्रतिसाद देतात. बघा हे उपकरण. निवेदिता ते उपकरण निरखून पाहू लागली. सिस्टर, हे बघा, वनस्पतींना यांत्रिक, रासायनिक, औष्णिक, विद्युत या 4 प्रकारच्या उत्तेजना दिल्या तर त्या प्रतिसाद कशा देतात ते हे उपकरण दाखवतं. मी प्रथमच ऐकते हा शोध. किती महान संशोधक आहात, निवेदिता म्हणाली. वनस्पतींची शारीरिक रचना आहे ना, त्याचा तपशील आपण जगाला दाखवू शकतो. हे खरं संशोधनाचं सूत्र आहे. कळलं का सिस्टर? बसूजी हसत म्हणाले. हो, तुमचं संशोधन जगमान्य होण्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल, निवेदिता गंभीरतेने म्हणाली आणि विचारात बुडून गेली. बघा कसं जमतंय. भारतावर इंग्रजांचं राज्य आहे हे विसरू नका हं. मला फक्त तुमच्या प्रयोगांचं टिप्पणं द्या आणि पहा, मी प्लांट्स रिस्पॉन्स हे पुस्तक संकलित करेन. पण एक लक्षात ठेवा हं, विज्ञान हे कोणाच्याही मालकीचं नसतं. ते फक्त मानवतेच्या भल्यासाठी कोणीही मुक्तपणे वापरावं. बसूजी, हीच तुमची भारतीय परंपरेला शोभणारी भूमिका. तुम्ही व्यवहारवादी होणार नाही. यावर बसूजींनी फक्त स्मितहास्य केलं आणि नकारार्थी मान डोलवली. बसूंनी आपल्या शोधाचे हक्क स्वतःकडे घ्यावेत, चोरांकडे ते जाऊ नयेत म्हणून निवेदिता खूप प्रयत्न करीत होती. पुढची 3 दशकं बसूजींनी याच कार्याला वाहून घेतलं. एके दिवशी गप्पा मारता मारता बसूजी म्हणाले, भारतीयांकडे कल्पनाशक्ती अत्युत्तम आहेच, पण अचूकता, चिकाटी सुद्धा आहे. हेही मला सिद्ध करायचं आहे. निवेदिता तात्काळ म्हणाली, तुम्ही तर हे दाखवून दिलंच आहे. विषामुळे धातूला यातना होतात, नंतर उतारा दिल्यावर विष उतरतं. हो, पण हे नवीन उपकरण तर बघा, कृत्रिम डोळा. कृत्रिम डोळा म्हणजे काय? मी नाही समजले. आणि हो, स्वतः पदरमोड करून हे सारं तयार केलंय ना? पैशाचं काय सिस्टर, मानवी डोळ्यांना दिसणार नाही, पण या उपकरणांना अदृश्य किरणही दिसतात पहा. वा, सुरेख क्रांतिकारी संशोधन आहे हे.
निवेदिता वनस्पतीशास्त्राची पदवीधर होती. म्हणूनच लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग हा ग्रंथ तयार झाला. विद्युत चुंबकीय लहरीबाबतही संशोधन पूर्ण झालं. बिनतारी संदेश वाहनाचा प्रयोग सादर झाला. त्यातून तिसरा ग्रंथ लिहिला गेला, कंपॅरेटिव्ह इलेक्ट्रोफिजिओलॉजी. डॉक्टर बसू यांची स्वतःची संशोधन संस्था असावी ही इच्छा पूर्ण झाली. 30 नोव्हेंबर 1917 रोजी बोस रिसर्च इन्स्टिट्यूटचं उद्घाटन झालं. डॉक्टर बसू यांनी कोन्शिलेवर लिहिलं, भारताचा गौरव आणि जगाचं कल्याण यासाठी ही संस्था आहे. पण हे पाहण्यासाठी भगिनी निवेदिता होतीच कुठे? तिची प्रेरणा, मदत, सहानुभूती तिच्याबरोबर निघून गेली होती. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.